नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत डाळ तडका आणि जिरा राईस। चला तर मग साहित्य पाहूया। एक वाटी डाळ घेतलेली आहे, हे बारीक कट करून अद्रक घेतलेला आहे, बारीक कट करून लसूण घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या 3 लाल मिरच्या आहेत, हे हिंग आहे, हे 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, थोड्या मोठ्या साइज मध्ये थोडासा लसूण कट करून घेतलेला आहे, हे तडक्यासाठी वापरणार आहोत आपण। हा एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, हा एक कांदा मोठा कट करून घेतलेला आहे, दोन्हीचे प्रमाण इक्वल असलं पाहिजे। ही कसुरी मेथी आहे, हा गरम मसाला अर्धा चमचा आहे, ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे अर्धा चमचा, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, 1 तेजपान घेतलेला आहे, ही कोथिंबीर आणि 1 मोठी वाटी तांदूळ घेतलेला आहे। आता आपण आपली तूर डाळ धुवून घेऊया। कुकर गरम झालेला आहे, आता आपण तेल टाकूया। एक दीड पळी तेल चांगले गरम झालेलं आहे, आता आपण जिरं टाकूया, तेजपात टाकूया, कट करून घेतला अद्रक लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या त्या टाकूया। अद्रक लसूण हिरवी मिरची चांगलं भाजून झालेलं आहे, आता आपण कांदा टाकूया। कांदा चांगला आपला गुलाबी झालेला आहे, आता आपण टोमॅटो टाकूया। आता आपला टोमॅटो चांगला मऊसूत झालेला आहे, आता आपण पावडर मसाले टाकूया। थोडी कस्तुरी मेथी टाकूया, थोडीशी कोथिंबीर आपण टाकणार आहोत। आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, आता आपण भिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकूया। 1-2 मिनिटांसाठी मसाल्यामध्ये तिला परतून घेऊया। आपली डाळ मसाल्यामध्ये चांगली परतून झालेली आहे, आता आपण 1-1.5 ग्लास पाणी टाकूया, चवीनुसार मीठ। आता आपण कुकर बंद करूया, मध्यम गॅसवरती 5-6 शिट्ट्या घेऊया। आता आपण तांदूळ धुवून घेऊयात आणि 10-15 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवूया। 5 शिट्ट्या करून झालेला आहे आणि कुकर आपला थंड पण झालेला आहे, आता आपण झाकण खोलून पाहूया। तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती सुंदर शिजलेली आहे। आता आपण त्याला लागणारा एक तडका करून घेऊया। आता आपण एक पॅन ठेवलेला आहे, तो चांगला गरम झालेला आहे, आता आपण 2 चमचे तूप टाकूया। तूप चांगले गरम झालेलं आहे, आता आपण कापलेला लसूण टाकूया। आता लसूण चांगला आपला सोनेरी झालेला आहे, आता आपण 2 मिरच्या टाकूया। आता हे हिंग आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकूया। आता आपण डाळ टाकूया। आता आपला डाळ तडका तयार आहे। आपण जे तांदूळ भिजायला ठेवले होते ते आता चांगले भिजलेले आहेत, आता आपण त्याचा जिरा राईस करून घेऊया। कुकर चांगला गरम झालेला आहे, आता आपण 1 छोटी पळी तेल टाकूया, अर्धा चमचा तूप टाकूया। आपलं तेल आणि तूप चांगलं गरम झालेलं आहे, आता आपण गरम मसाला टाकूया। 2 लवंग, 2 काळी मिरी आणि 1 तेजपान आणि अर्धा चमचा जिरे चांगले फुललेले आहे, आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया, चवीनुसार मीठ। पाण्याला आता उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत। आता आपल्या पाण्यात चांगली उकळी आलेली आहे, आता भिजून घेतलेले तांदूळ आपण त्यात टाकूया। आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया।
आणि 2 शिट्ट्या घेऊया। आता आपला कुकर थंड झालेला आहे। आता आपण झाकण खोलून पाहूया आपला भात कसा झालेला आहे। आपला भात तयार आहे। आपला जिरा राईस आणि दाल तडका तयार आहे। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।